Good morning, student. Today we start the 12th chapter of Business Economics. The chapter name is Monopolistic Competition. In that we learn about the features of monopolistic competition, then equilibrium of a firm under the monopolistic competition, then perfect competition and monopolistic competition, then production cost and selling cost. This part we learn in this chapter. In today's lecture we learn about the monopolistic competition introduction and the features of monopolistic competition. So we start with first introduction. Monopolistic competition is the combination of monopoly and competition. Pure monopoly and a perfect competition do not exist in reality. In the real world, market have both the element of the monopoly and the competition, and hence the market are imperfect. The concept of monopolistic competition had developed by the Professor चेंबरलाइन अ फेमस अमेरिकन इकॉनॉमिस्ट. तर आपल्याला या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन म्हणजेच काय ते दिलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याची काही फीचर्स आपल्याला आहेत ती दिलेली आहेत. तर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी मोनोपोली आणि कॉम्पिटिशन या दोघांचं कॉम्बिनेशन ज्या ठिकाणी असतं, ज्या मार्केटमध्ये असतं, त्यालाच आपण मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. जर आपण मार्केटचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कोणत्याही मार्केटमध्ये आपल्याला प्युअर मोनोपोली किंवा परफेक्ट कॉम्पिटिशन हे आपल्या ठिकाणी कोणत्याही मार्केटमध्ये आपल्याला रिॲलिटीमध्ये दिसत नाही. तर रिअल वर्ल्डमध्ये आपल्याला दोन्ही इलेमेंट मार्केटमध्ये असलेले दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी मोनोपोली देखील असलेली दिसून येते, त्याचबरोबर कॉम्पिटिशन देखील असलेली दिसून येते. त्यामुळे मार्केट आपल्याला हे इम्परफेक्ट मार्केट असलेलं दिसून येतं. त्यालाच आपण मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन मार्केट असं म्हटलं जातं. तर ही मोनोपोलिस्टिक मार्केट कॉम्पिटिशन ही कोणी या ठिकाणी डेव्हलप केली आहे, तर फेमस अमेरिकन इकॉनॉमिस्ट प्रोफेसर चेंबरलाइन यांनी त्या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. मग त्याची फीचर कोणकोणती आहेत ती आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज लार्ज नंबर ऑफ सेलर. देर आर लार्ज नंबर ऑफ सेलर शेअरिंग अ स्मॉल शेअर्स ऑफ द मार्केट डिमांड फॉर द प्रोडक्ट. They produce the differentiate product which are close substitute for the each other. Due to this, the competition is very severe under the monopolistic competition. Presence of large number of seller also indicate that the size of firm will be the relatively small. म्हणजे ज्या ठिकाणी पहिला फीचर दिले ते म्हणजे लार्ज नंबर ऑफ सेलर. म्हणजे मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात सेलरची संख्या असलेली दिसून येते. व प्रत्येक सेलर हा त्या ठिकाणी प्रोडक्टच्या मार्केट डिमांडपैकी काही शेअर हा त्या ठिकाणी आपल्याला फुलफिल करताना दिसून येतो, किंवा काही शेअर पैकी प्रोडक्टच्या डिमांडपैकी काही शेअर डिमांड हा त्या ठिकाणी प्रत्येक सेलर हा त्या ठिकाणी आपल्याला फुलफिल करताना किंवा प्रोव्हाइड करताना दिसून येतो. त्यानुसार आपल्याला मार्केटमध्ये तो प्रोडक्ट सेल करताना आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन मार्केटमध्ये प्रत्येक फर्म ही आपल्याला डिफरंट प्रोडक्ट ही प्रोड्यूस करताना दिसून येते. परंतु प्रत्येक फर्मचं प्रोडक्ट हे एकमेकाला त्या ठिकाणी क्लोज सबस्टिट्यूट असलेलं दिसून येतं. म्हणजेच एका फर्मने प्रोड्यूस केलेलं प्रोडक्ट हे दुसऱ्या फर्मने प्रोड्यूस केलेल्या प्रोडक्टला त्या ठिकाणी आपल्याला क्लोज सबस्टिट्यूट असलेलं दिसून येतं. त्यामुळेच आपल्याला परफेक्ट कॉम्पिटिशन मार्केटमध्ये त्या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन मार्केटमध्ये आपल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तीव्र अशी कॉम्पिटिशन असलेली दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी प्रत्येक प्रोडक्टला ठिकाणी क्लोज सबस्टिट्यूट असल्यामुळे, त्याचबरोबर प्रत्येक फर्मच्या प्रोडक्टला ठिकाणी क्लोज सबस्टिट्यूट असल्यामुळे, इतर फर्मकडून प्रोडक्ट क्लोज सबस्टिट्यूट प्रोव्हाइड करत असल्यामुळे आपल्याला त्या मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तीव्र अशी कॉम्पिटिशन असलेले दिसून येते. त्याचबरोबर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सेलरची संख्या असल्यामुळे प्रत्येक फर्मची साईज ही आपल्या ठिकाणी रिलेटिव्हली स्मॉल, म्हणजे इतर मार्केट स्ट्रक्चरपेक्षा आपल्याला या मार्केट स्ट्रक्चरमध्ये प्रत्येक फर्मची साईज ही त्या ठिकाणी आपल्याला लहान असलेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी प्रोडक्शन घेताना दिसून येते. नेक्स्ट इज प्रोडक्ट डिफरन्शिएशन. थ्रू द प्रोडक्ट प्रोड्यूस बाय देम आर आयडेंटिकल, दे आर डिफरन्शिएटेड इन द सम फॉर्म ऑर द अदर. इन अदर वर्ड, द प्रोडक्ट प्रोड्यूस बाय द फर्म आर नॉट द सेम बट सिमिलर. The price of the product cannot be very much different from each other as their products are similar. This feature also indicates the tough competition prevailing among the firm. Next feature दिले ते म्हणजेच प्रोडक्ट डिफरन्शिएशन. म्हणजेच प्रत्येक फर्मने प्रोड्यूस केलेलं प्रोडक्ट हे आपल्याला आयडेंटिकल म्हणजेच एकसारखं असलेलं दिसतं, परंतु त्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला डिफरन्स असलेला दिसून येतो. म्हणजेच प्रोड्यूस केलेलं प्रोडक्ट हे त्या ठिकाणी आपल्याला सेम असलेलं, दिसायला सेम असतं, परंतु त्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला डिफरन्स हा त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. त्याचबरोबर प्रत्येक फर्मच्या प्रोडक्टच्या प्राईजमध्ये आपल्याला काही प्रमाणात डिफरन्स असलेला दिसून येतो, परंतु जास्त नसतो, तर काही अगदी नॉर्मल डिफरन्स आपल्याला त्यामध्ये असलेला दिसून येतो. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की या मार्केट स्ट्रक्चरमध्ये किती प्रमाणात आपल्याला टफ कॉम्पिटिशन चालते हे आपण यावरून आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच ज्या मार्केटमध्ये आपल्याला प्रोडक्टमध्ये अगदी स्लाइटली डिफरन्स असतो, म्हणजेच यूज त्याचा सेम असतो, परंतु त्या प्रोडक्टमध्ये स्लाइटली आपल्याला काही डिफरन्स दिसून येतो. त्याचबरोबर प्रोडक्टच्या प्राईसमध्ये देखील आपल्याला काही फक्त स्लाइटली डिफरन्स दिसून येतो, मोठ्या प्रमाणात नाही, तर अगदी काही छोटासा डिफरन्स आपल्याला त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. अशा प्रकारच्या मार्केटमध्ये आपल्याला लक्षात येईल की यावरून आपल्याला लक्षात येईल की आपल्याला या मार्केटमध्ये किती प्रमाणात टफ कॉम्पिटिशन ही चालते हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. नेक्स्ट इज इन्फ्लुएन्स ओवर द प्राइस. द फर्म अंडर द मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन हॅव अ सम अमाउंट ऑफ कंट्रोल ओवर द प्राइस.
its product have a close substitute in the market. If the price of the product is reduced, the demand will be go up and vice versa. Hence the demand for the substitute will be also vary. The firm faces the downward sloping demand curve, which is AR curve, and the MR curve lies below it. The firm is not price taker and it has to decide about the price output combination to maximize its profit. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फीचर दिले म्हणजे इन्फ्लुएन्स ओव्हर द प्राइस. म्हणजेच मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी लक्षात येईल की प्रत्येक फर्मचा त्याच्या प्रोडक्टच्या प्राईसवरती आपल्याला काही प्रमाणात त्या ठिकाणी कंट्रोल असलेला दिसून येतो, परंतु पूर्ण कंट्रोल नसतो तर काही प्रमाणात आपल्याला त्यावरती कंट्रोल असलेला दिसून येतो. कारण प्रत्येक फर्मच्या प्रोडक्टला त्या ठिकाणी आपल्याला क्लोज सबस्टिट्यूट मार्केटमध्ये अवेलेबल असल्यामुळे फर्म ह्या आपल्या प्रोडक्ट ही फिक्स करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला पूर्ण कंट्रोल न ठेवता काही प्रमाणात फर्मचा कंट्रोल आपल्याला असलेला दिसून येतो. त्याचबरोबर जर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये मार्केट प्रोडक्टची प्राईस ही जर कमी झाली तर आपल्याला डिमांड ही वाढलेली दिसून येते. त्याचबरोबर जर प्राईस ही वाढली तर आपल्याला डिमांड देखील कमी झालेली दिसून येते. त्यामुळेच आपल्याला त्या ठिकाणी जे काही सबस्टिट्यूट प्रोडक्ट आहेत म्हणजेच मार्केटमध्ये इतर जे काही सबस्टिट्यूट प्रोडक्ट आहेत त्यांना देखील त्यांच्या डिमांडवर देखील आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजे आपल्या प्रोडक्टची प्राईस जर आपण त्या सबस्टिट्यूटपेक्षा कमी केली तर आपली डिमांड वाढलेली दिसून येते व त्या सबस्टिट्यूट प्रोडक्टची प्राईस प्रोडक्ट आपल्याला डिमांड ही आपल्याला कमी झालेली दिसून येते. त्याचबरोबर जर समजा आपल्या प्रोडक्टची प्राईस आपण वाढवली तर आपली डिमांड नक्कीच कमी झालेली दिसून येईल व जे काही क्लोज सबस्टिट्यूट आहेत त्यांची डिमांड आपल्याला वाढलेली दिसून येईल. अशा पद्धतीचा इफेक्ट हा आपल्या ठिकाणी प्राईस फॅक्टरमुळे आपल्या डिमांडवरती झालेला दिसून येतो. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये डिमांड कर हा आपल्या डाऊनवर्ड स्लोपिंग असलेला दिसून येतो. त्यालाच आपण AR कर असं देखील म्हटलं जातं आणि MR कर म्हणजेच मार्जिनल रेव्हेन्यू कर हा त्याच्यापेक्षा आपल्याला खाली असलेला दिसून येतो. म्हणजेच मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये ॲव्हरेज रेव्हेन्यू किंवा डिमांड कर हा त्या ठिकाणी आपल्याला डाऊनवर्ड स्लोपिंग दिसतो आणि त्याच्याही पेक्षा कमी हा ठिकाणी आपल्याला मार्जिनल रेव्हेन्यू जनरेट झालेला दिसून येतो. मार्जिनल कर्व त्याच्या खाली असलेला दिसून येतो. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म ही प्राईस टेकर नसते तर त्यांना प्राईस ही डिसाईड करावी लागते. मग ती प्राईस कशावर डिसाईड करतात तर त्याचा आउटपुट कॉम्बिनेशन असेल त्याच्यावरती प्राईस आपल्याला डिसाईड केलेली दिसून येते. म्हणजेच ज्याप्रमाणे आउटपुट कॉम्बिनेशन ते डिसाईड करतील त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट हे मॅक्झिमाइज केलेलं दिसून येतं. त्यानुसार आपल्याला प्रोडक्टवरती त्याचा कंट्रोल असतो. त्याप्रमाणे आपल्याला फर्म ह्या प्राईस डिसाईड करताना दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक फर्मचा मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये त्याच्या प्राईसवरती काही प्रमाणात कंट्रोल असलेला दिसून येतो. म्हणजेच अगदी पूर्ण कंट्रोल नसता काही सम अमाऊंटमध्ये म्हणजेच काही प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी कंट्रोल असलेला दिसून येतो. नेक्स्ट इज सेलिंग कॉस्ट. This is unique features of the monopolistic competition. Selling cost refers to the cost incurred on the advertisement and sales promotion, etc. In perfect competition and monopoly, there is no need of selling cost. Under monopolistic competition, firms compete with each other through the advertisement. This is known as non-price competition. Through selling cost, the preference of the customer are influenced and the firm aim at attracting more customers. नेक्स्ट आपल्याला फीचर दिले म्हणजे सेलिंग कॉस्ट. तर सेलिंग कॉस्ट हे आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनचं युनिक फीचर असलेलं मानलं जातं. कारण मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये सेलिंग कॉस्ट ही सगळ्यात महत्त्वाची कॉस्ट मानली जाते. तर सेलिंग कॉस्ट म्हणजेच काय तर प्रोडक्टचं ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी त्याचबरोबर सेल्स प्रमोशन करण्यासाठी किंवा इतर मार्केटिंग टेक्निक यूज करत असताना आपल्याला जी काय कॉस्ट येत असते त्यालाच आपण त्या ठिकाणी सेलिंग कॉस्ट असं म्हटलं जातं. तर इतर मार्केटपेक्षा म्हणजेच परफेक्ट कॉम्पिटिशन किंवा मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला अशा प्रकारच्या कॉस्टची त्या ठिकाणी गरज असलेली दिसून येत नाही. परंतु मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सेलिंग कॉस्ट महत्त्वाची असलेली दिसून येते. कारण मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म ही एकमेकाबरोबर त्या ठिकाणी कम्पीट करताना दिसून येतात. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून असेल त्या एकमेकाबरोबर जास्तीत जास्त कॉम्पिटिशन करून येताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून कॉम्पिटिशन करत असतात त्यालाच आपण त्या ठिकाणी नॉन प्राईस कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म ह्या एकमेकाशी ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून असेल किंवा सेल्स प्रमोशनच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी एकमेकाशी कम्पीट करताना दिसून येतात. त्यालाच आपण नॉन प्राईस कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सेलिंग कॉस्टच्या माध्यमातून आपण कस्टमरचा प्रेफरन्स किती आहे ते देखील आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच आपल्या प्रोडक्टच्या सेलिंगवरती कस्टमर प्रेफरन्सचा किती प्रमाणात इफेक्ट होतो आहे किंवा पॉझिटिव्ह इफेक्ट आहे निगेटिव्ह इफेक्ट आहे हे आपण सेलिंग कॉस्टवरती डिसाईड करू शकतो. त्याचबरोबर सेलिंग कॉस्टच्या माध्यमातून फर्मचा एम काय असतं तर जास्तीत जास्त कस्टमर कशा पद्धतीने अट्रॅक्ट करता येतील याच्याकडे फर्म या सेलिंग कॉस्टच्या माध्यमातून फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट असेल सेल्स प्रमोशन असेल किंवा इतर मार्केटिंग टेक्निकच्या माध्यमातून आपल्याला फर्म ह्या मोठ्या प्रमाणात आपल्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाइजमेंट करून जास्तीत जास्त कस्टमर कशा पद्धतीने अट्रॅक्ट करता येतील याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. नेक्स्ट इज लार्ज नंबर ऑफ बायर्स. दिस मार्केट स्ट्रक्चर लाईक अ परफेक्ट कॉम्पिटिशन हॅज अ लार्ज नंबर ऑफ बायर्स. Buyers have ample choice in selecting the goods and the close substitute are available.
Buyer also develop a preferences for the particular brand and have a tendency to stick to the brand. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला फीचर दिले ते म्हणजे लार्ज नंबर ऑफ बायर्स. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मार्केटमध्ये बायर अवेलेबल असतात, त्याच पद्धतीने आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बायर अवेलेबल असलेले दिसून येतात. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये बायर्सला त्या ठिकाणी प्रोडक्टसाठी आपल्याला प्रोडक्ट सिलेक्ट करण्यासाठी किंवा गुड सिलेक्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात असे पुष्कळ असे चॉईस असलेले दिसून येतात. कारण मार्केटमध्ये आपल्याला क्लोज सबस्टिट्यूट हे मोठ्या प्रमाणात अवेलेबल असलेले दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक बायरला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असे पुष्कळ असे त्या ठिकाणी प्रोडक्ट सिलेक्शनसाठी चॉईस असलेले दिसून येतात. त्याच्या माध्यमातून बायर हे त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्ट सिलेक्ट करताना दिसून येतात. तर काही वेळेला बायर्स म्हणजे जो कोणी खरेदी करणार आहे त्या ठिकाणी काही वेळेला आपल्याला ठिकाणी पर्टिक्युलर ब्रँड प्रेफरन्स डेव्हलप करताना दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक बायर ह्या ठिकाणी आपल्याला जो काही प्रेफरन्स ब्रँड आहे त्या ब्रँडकडूनच आपल्याला प्रोडक्ट खरेदी करताना दिसून येतात. आणि बऱ्याच वेळेला त्याच ब्रँडबरोबर आपल्याला ट्रान्झॅक्शन करताना दिसून येतात. म्हणजे त्याच ब्रँडच्या इतर वस्तू देखील त्या ठिकाणी आपल्याला खरेदी करताना दिसून येतात. म्हणजे समजा एखाद्या फर्मकडून एखादी वस्तू खरेदी केल्याच्यानंतर त्यांना जर तो आवडला असेल, त्या ब्रँडची वस्तू त्यांना आवडली असेल, तर रिपीट परचेस करतेवेळी तेही इतर प्रोडक्टचा विचार न करता त्याच ब्रँडच्या प्रोडक्टकडे जास्तीत जास्त प्रेफरन्स आपल्याला करताना दिसून येतात. म्हणजेच पर्टिक्युलर ब्रँडसाठी ते प्रेफरन्स डेव्हलप करताना आपल्याला दिसून येतात व त्याच्या माध्यमातून त्या ब्रँडची प्रोडक्ट आपल्याला जास्तीत जास्त खरेदी करताना दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन ब्रँड प्रेफरन्स हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनरेट झालेला दिसून येतो बाहेरच्या माध्यमातून. नेक्स्ट इज फ्री एंट्री अँड एक्झिट. देअर इज नो बॅरियर टू एंट्री अंडर द मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन. एक्झिस्टिंग इज ऑल्सो इक्वली इझियर though there is a free entry and exit. It is not like a perfect competition where the new firm can produce the same commodity produced by the other and can compete in the market. Here the new firm has to develop a differentiated product and compete with already existing ones. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलं ते म्हणजेच फ्री एंट्री अँड एक्झिट. म्हणजेच ज्याप्रमाणे आपल्याला परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये फ्री एंट्री अँड एक्झिट असते, त्याच पद्धतीने आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये देखील त्या ठिकाणी फ्री एंट्री आणि एक्झिट असलेले दिसून येते. म्हणजेच कोणत्याही प्रकारची एंट्रीवरती कोणत्याही प्रकारचे बॅरियर किंवा एक्झिटवरती आपल्याला कोणत्याही प्रकारचे बॅरियर असलेले दिसून येत नाहीत. परंतु ज्याप्रमाणे परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये नवीन फर्म ही त्या ठिकाणी इतर फर्मने प्रोड्यूस केलेले प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करू शकते आणि कम्पीट करू शकते. परंतु मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये तसं नसतं. तर प्रत्येक फर्मने आपलं न्यू प्रोडक्ट हे डेव्हलप केलं पाहिजे. म्हणजेच काहीतरी वेगळं प्रोडक्ट हे त्या ठिकाणी डेव्हलप केलं पाहिजे इतर प्रोडक्टपेक्षा आणि त्याच्या माध्यमातून तो कम्पीट करू शकतो. सिमिलर प्रोडक्ट डेव्हलप न करता त्यामध्ये काही डिफरन्शिएट करून आपण प्रोडक्ट डेव्हलप करू शकतो व त्याच्या माध्यमातून आपण मार्केटमध्ये एक्झिस्टिंग ज्या काही कंपनी आहेत त्यांच्याशी आपण कम्पीट करू शकतो. अशा पद्धतीने आपण मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये एंट्री करू शकतो. म्हणजेच जर आपण परफेक्ट कॉम्पिटिशनचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये आपण सिमिलर प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार करून त्या ठिकाणी इतर कंपनीशी कम्पीट करू शकतो. परंतु मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपण सिमिलर प्रोडक्ट तयार करू शकत नाही. तर त्यामध्ये काही डिफरन्शिएट करून काही डिफरन्स करून आपण त्या ठिकाणी प्रोडक्ट डेव्हलप करू शकतो. त्याचा यूज सिमिलर असू शकतो, क्लोज सबस्टिट्यूट असू शकतं एखाद्या प्रोडक्टसाठी, परंतु सिमिलर नसू त्या ठिकाणी काही प्रमाणात आपल्याला त्यामध्ये डिफरन्स करावे लागतात व त्याच्या माध्यमातून आपण इतर ज्या काही फर्म आहेत त्यांना आपण कम्पीट करू शकतो. अशा पद्धतीने आपण मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपण मार्केटमध्ये एंट्री घेऊ शकतो. Next is concept of group. While developing a theory of imperfect competition, Professor Chamberlain introduced the concept of group to replace the concept of industry. An industry refers to the cluster of firms producing the same commodity. Here the firms are producing a differentiated product which are close substitute for each other. Hence the term industry cannot be applied here. A more relevant concept group was introduced. It implies the collection of firms producing a differentiated product which are close substitute for each other. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फीचर दिले ते म्हणजे कॉन्सेप्ट ऑफ ग्रुप. ज्यावेळेला प्रोफेसर चेंबरलाईन यांनी त्या ठिकाणी इम्परफेक्ट कॉम्पिटिशन ही थेअरी त्या ठिकाणी इंट्रोड्यूस केली, त्यावेळेला आपल्या ठिकाणी ग्रुप ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी तयार केलेली दिसून येते. म्हणजेच इंडस्ट्री कॉन्सेप्टला रिप्लेसमेंट म्हणून त्यांनी ठिकाणी ग्रुप ही कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस केलेली आपल्याला दिसून येते. तर असं का केलं तर इंडस्ट्रीमध्ये आपल्याला माहिती आहे इंडस्ट्री म्हणजेच काय तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या फर्म एकत्र येऊन सेम कमोडिटी आपल्याला त्या ठिकाणी तयार करताना दिसून येतात. म्हणजेच एकच कमोडिटी त्या ठिकाणी तयार करत असतात. सेम कमोडिटी तयार करणारे फर्म जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला आपण त्याला इंडस्ट्री असं म्हटलं जातं. परंतु मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये त्या ठिकाणी फर्म एकत्र येऊन सेम प्रोडक्ट तयार न करता त्या ठिकाणी क्लोज सबस्टिट्यूट असलेले प्रोडक्ट तयार करतात. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री ही कॉन्सेप्ट लागू होत नाही. त्यामुळेच त्यांनी त्या ठिकाणी ग्रुप ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी आपल्याला इंट्रोड्यूस केलेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात इंडस्ट्रीमध्ये आपल्याला सिमिलर प्रोडक्ट तयार करणाऱ्या फर्मला ते कारण आपण इंडस्ट्री असं म्हणत असतो. परंतु मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला लक्षात येईल की
फर्म ही क्लोज सबस्टिट्यूट तयार करत असते, तर सिमिलर प्रोडक्ट तयार न करता त्या ठिकाणी प्रत्येक प्रोडक्टला क्लोज सबस्टिट्यूट तयार करण्याचा प्रयत्न करत असते व त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्केटमध्ये कम्पीट करताना दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री ही कॉन्सेप्ट लागू होत नाही, तर त्यासाठी त्यांनी आपल्याला ग्रुप ही कॉन्सेप्ट रिलेटेड कॉन्सेप्ट ग्रुप ही त्या ठिकाणी आपल्याला इंट्रोड्यूस केलेली दिसून येते. या कॉन्सेप्टच्या माध्यमातून फर्म ह्या ठिकाणी एकत्र येऊन आपल्याला डिफरन्शिएट प्रोडक्ट म्हणजेच वेगवेगळे प्रोडक्ट आपल्याला तयार करतात, परंतु प्रत्येक प्रोडक्ट हा एकमेकाला क्लोज सबस्टिट्यूट असलेला दिसून येतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ही कॉन्सेप्ट दिलेली आहे किंवा मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनला या ठिकाणी हे फीचर त्या ठिकाणी लागू होतं. नेक्स्ट इज प्राइस अँड नॉन प्राइस कॉम्पिटिशन. फर्म इन दिस मार्केट कम्पीट बोथ थ्रू प्राइस ॲज वेल ॲज through non-price competition. The non-price competition implies competition through the advertisement, sales promotion, etc. म्हणजे या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फीचर दिलं म्हणजेच प्राइस अँड नॉन प्राइस कॉम्पिटिशन. म्हणजेच मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म ही आपल्याला दोन्ही पद्धतीने एकमेकाशी कम्पीट करताना दिसून येतात. म्हणजेच प्राईजच्या माध्यमातून देखील कम्पीट करताना दिसून येतात, तर नॉन प्राईजच्या माध्यमातून देखील कम्पीट करताना दिसून येतात. म्हणजेच आपल्या प्रोडक्टची प्राईस कशा पद्धतीने कमी ठेवून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट करून घेता येईल व आपल्या प्रोडक्टचा आपल्याला जास्तीत जास्त सेल कशा पद्धतीने करता येईल किंवा आपल्या प्रोडक्टला डिमांड कशा पद्धतीने जास्तीत जास्त वाढवता येईल, याच्याकडे आपल्याला प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये प्रयत्न करताना दिसून येते. त्यालाच आपण प्राईस कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. तर नॉन प्राइस कॉम्पिटिशन म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून असेल किंवा सेल्स प्रमोशनच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या कॉम्पिटिशन त्या ठिकाणी केली जाते. त्यालाच आपण नॉन प्राइस कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. म्हणजेच आपल्या प्रोडक्टची जास्तीत जास्त ॲडव्हर्टाइजमेंट करणं असेल, इतर फर्मपेक्षा आपल्याला ॲट्रॅक्टिव्ह अशी ॲडव्हर्टाइजमेंट तयार करणं असेल, त्याचबरोबर सेल्स प्रमोशन हे इतर फर्मपेक्षा आपलं ॲट्रॅक्टिव्ह कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे फोकस करणं असेल, याच्या माध्यमातून देखील मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला फर्म ह्या एकमेकाशी कम्पीट करताना दिसून येतं. त्यालाच आपण नॉन प्राइस कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळे फीचर्स हे आपल्याला ठिकाणी दिले आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन मार्केट हे तयार झालेलं आपल्याला दिसून येतं. Thus, the monopolistic competition combine the features of the perfect competition and monopoly. Some of the example for the monopolistic competitions are different brand of toothpaste, soaps, shampoos, etc. Next is large number of provision store, medical store, etc. Then variety of newspaper, magazine, then food plazas, beauty parlors, etc. म्हणजेच त्या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन आपण जर पाहिलं तर त्याचे फीचर जर आपण पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनचे फीचर्स हे आपल्याला परफेक्ट कॉम्पिटिशन आणि मोनोपोली कॉम्पिटिशन यांचं कॉम्बिनेशन असलेले दिसून येतं. तर त्याचे काही एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनचे काही एक्झाम्पल दिले आहेत. त्यामध्ये पहिलं दिलं आहे म्हणजेच डिफरंट ब्रँड ऑफ टूथपेस्ट, सोप्स, शॅम्पूज. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टूथपेस्ट असतील, त्याचबरोबर सोप असतील, त्याचबरोबर शॅम्पूज असतील, त्याचे वेगवेगळे ब्रँड आपल्याला ठिकाणी असलेले दिसून येतात. त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन कशा पद्धतीने असते. त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक सोप कंपनी असेल किंवा टूथपेस्ट कंपनी असेल, ती आपापल्या परीने ॲडव्हर्टाइजमेंट करण्याचा व कस्टमरला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर प्रत्येक प्रोडक्टची आपल्या ठिकाणी प्राईस ही देखील काही प्रमाणात वेगवेगळी असलेली दिसून येते. त्याचबरोबर प्रत्येक प्रोडक्ट हे त्या ठिकाणी एकमेकाला क्लोज सबस्टिट्यूट असलेलं दिसून येतं. अशा प्रकारचे फीचर्स असलेले त्या ठिकाणी आपल्याला या प्रोडक्टमध्ये दिसून येतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे लार्ज नंबर ऑफ प्रोव्हिजन स्टोअर किंवा मेडिकल स्टोअर असतील, त्याचं आपल्याला ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबिलिटी असणार. म्हणजेच हे प्रत्येक स्टोअर हे ठिकाणी एकमेकाला सबस्टिट्यूट असतात. म्हणजे आपल्याला मेडिसिन घ्यायची असली तर आपण कोणत्याही मेडिकलमध्ये जाऊन घेऊ शकतो, परंतु आपल्याला ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन त्या ठिकाणी असलेली दिसून येते. त्याच्यानंतर न्यूजपेपर असतील, मॅगझिन असतील, त्याच्यामध्ये देखील आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन असलेली दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी प्रत्येक न्यूजपेपर हा आपल्या परीने त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट करण्याचा असेल किंवा कस्टमरला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करताना दिसून येतो. परंतु आपण न्यूजपेपर जर सगळ्या न्यूजपेपरमध्ये आपल्याला सेम न्यूज असलेल्या दिसून येतात, परंतु काही कस्टमर हे त्या ठिकाणी एक ठराविक न्यूजपेपर आपल्याला खरेदी करताना दिसून येतात. त्याच ब्रँडचा किंवा त्याच नावाचा न्यूजपेपर आपल्याला त्या ठिकाणी खरेदी करताना दिसून येतात. त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी आपल्याला ब्रँड प्रेफरन्स हा त्या ठिकाणी तयार केलेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिले, ज्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन कशा पद्धतीने रन होते. The firm specializing in the selling the above goods and services compete on the basis of location, brand name, etc. In all these cases, it is possible to enter and exit easily. Each brand has its own loyal customers. मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन प्रोव्हाइड द लॉट ऑफ चॉईस टू द कन्झ्युमर्स. म्हणजेच वरती दिलेल्या गुड्स असतील किंवा सर्व्हिसेस असतील या प्रोव्हाइड करणाऱ्या फर्म्स असतील, यांच्यामध्ये आपल्याला लोकेशनवरून त्याचबरोबर ब्रँड नेमवरून कॉम्पिटिशन असलेले दिसून येते. म्हणजेच प्रत्येक फर्ममध्ये आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये लोकेशन असेल, त्याचबरोबर ब्रँड नेम असेल, याच्यावरून कॉम्पिटिशन असलेली दिसून येते. त्याचबरोबर प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला कधीही एंट्री किंवा एक्झिट करू शकते. म्हणजे त्या ठिकाणी पॉसिबल असतं की कोणतीही कंपनी कधीही त्या ठिकाणी एंट्री किंवा एक्झिट ही करू शकते.
त्याचबरोबर प्रत्येक ब्रँडला त्या ठिकाणी स्वतःचे असे लॉयल कस्टमर त्या ठिकाणी असलेले दिसून येतात. म्हणजे मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येक फर्मला ठिकाणी आपल्याला स्वतःचे लॉयल कस्टमर असलेले दिसून येतात. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला फर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक कन्झ्युमरला त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे चॉईस, मोठ्या प्रमाणात चॉईस असलेले दिसून येतात प्रोडक्टसाठी. अशा पद्धतीने आपल्या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनचे फीचर्स दिले आहेत. त्यानुसार आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन ही तयार झालेली दिसून येते.